सांगलीचे पालकमंत्री माननीय जयंतराव पाटील यांची कर्नाटक राज्याचे मुख्यमंत्र्यांसोबत महापूर बाबत चर्चा. महाराष्ट्र राज्याचे जलसंपदा मंत्री तथा सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय जयंतराव पाटील यांची कर्नाटक राज्याचे मुख्यमंत्री बसवराज बोम्मई व कर्नाटकातील जलसंपदा विभागाच्या प्रमुख अधिकाऱ्यांसोबत बैठक पार पडली आहे. यावेळी विविध विषयावर चर्चा करण्यासाठी या बैठकीत प्रामुख्याने महाराष्ट्र राज्यात येणाऱ्या महापुराबाबत सविस्तर चर्चा करण्यात आली. येत्या 13 ऑगस्ट ते 20 ऑगस्ट दरम्यान IMD मुसळधार पावसाची शक्यता वर्तवली आहे. या संदर्भात महाराष्ट्र आणि कर्नाटक राज्यातील धरणांमध्ये असणाऱ्या पाणीसाठ्याचे योग्य नियोजन करून पाण्याचा विसर्ग करण्याबाबत चर्चा करण्यात आली. येत्या काही दिवसात जोरदार पाऊस झाला तर पुन्हा महापुराचे संकट उभं राहू शकते. त्यामुळे महाराष्ट्र आणि कर्नाटक या दोन्ही राज्यांनी समन्वय साधून पाणीसाठ्याचे योग्य नियोजन तसेच विसर्ग करण्याबाबतही या बैठकीत चर्चा करण्यात आली. या बैठकीत महाराष्ट्र राज्याची बाजू मांडताना जलसंपदा मंत्री माननीय जयंतराव पाटील यांनी महाराष्ट्राच्या पूर परिस्थितीबाबत माहिती देऊन कर्नाटक राज्याला सहकार्य करण्याबाबत सूचित केलं.